जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण अलर्ट मशीन आपण बनवणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला जर लाईक नसेल केले तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, म्हणजे आपण जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करणं काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग भावांनो, जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे। अलर्ट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीन आपण बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेकीपिक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये आपल्याला इथं यायचं आहे। फोल्डरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 3.6 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे। इमेज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। दुसरा फोटो घेतल्यानंतर काय करायचं आहे, मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे आणि आपल्याला फोटो इथं लहान करून घ्यायचा आहे। फोटो आपल्याला इथं 650 पर्यंत आपल्याला लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे। कट करून घेतल्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर दुसरा फोटो घ्यायचा आहे, तो पण आपल्याला मूव अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन लहान करून घ्यायचा आहे आणि 650 पर्यंत आपल्याला तो लहान करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून याचा पण एक्स्ट्रा पार्ट आपल्याला इथं कट करून घ्यायचा आहे। असे आपल्याला इथे 4 इमेजेस आता आपल्याला इथं लहान करून असे ॲड करून घ्यायचे आहे। चार इमेजेस ॲड केल्यानंतर आपल्याला इथं सर्व बीटप्रमाणे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर इथं आपल्याला एक इमेज घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व इमेजेस जे काही इमेजेस असतील ते आता सर्व आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहे। तर भावांनो, आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं शेकीपिक द्यायचे आहे। त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे, परत आपलं पण तो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे। सर्वात खाली आल्यानंतर आपला जो लॉंग फोटो लावलेला आहे त्याच्यावरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। ओके, पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथं शेकीपिक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपला आपण बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं सर्वात खाली यायचं आहे। सर्वात खाली आल्यानंतर आपण जो आता हे पहिले 4 इमेजेस आहेत ते 4 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्याच्यावरती टच करायचं आहे। ब्लेंडिंग याच्यामध्ये जाऊन आपल्याला त्याचा टायटल जो आहे तो आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे आणि परत समोरच्या बीटवर टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचा आहे आणि जो त्याचा स्टाईल आहे तो आपल्याला त्याचा ऑफ करून घ्यायचा आहे।
म्हणजे आपला इफेक्ट इथं पूर्णपणे येऊन जाणार आहे। त्यानंतर परत त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर स्टाईल आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे। ऑफ करून घेतल्यानंतर परत चौथ्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे आणि स्टाईल आपल्याला ऑफ करून घ्यायचा आहे। ऑफ करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला परत इथं दुसरा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथं 3.6 सेकंदापर्यंत यायचं आहे। 3.6 सेकंदापर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर हा इफेक्ट आपल्याला कुठपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे, तर हा इफेक्ट आपल्याला द्यायचा आहे इथं आपल्याला एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत। आपण इथपर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं 6.1 सेकंदापर्यंत यायचं आहे। 6.1 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला इमेजपर्यंत यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट आपण दिलेले आहेत। तर त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर परत आपल्याला इथं 9.23 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि परत 2 बीट एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे। तर त्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे। त्यानंतर परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। परत आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट दिसणार आहे आणि त्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं या 5 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आपल्याला इथं 6.26 सेकंदापर्यंत यायचं आहे। 6.26 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। तर हा इफेक्ट आपल्याला इथं या 7 इमेजेसला हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। इथून आपल्याला इथं एक्स्ट्रा 2 बीट दिले आहेत, त्या 7 इमेजपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर परत आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट दिले आहेत, तो इमेज सोडून द्यायचे आहेत आणि त्या समोरच्या इमेजवरती टच करून परत आपल्याला इथं परत समोर जे एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। इथून आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहेत, त्या इमेजपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। परत आपल्याला इथे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं लास्टच्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे। परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे आता आपल्याला यायचं आहे इथं आता 13.24 सेकंदापर्यंत यायचं आहे। 13.24 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे। इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर आता आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॉर्डर PNG आणि आपल्या नावाचा लोगो ॲड करून घ्यायचा आणि व्हिडिओ आपल्याला गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे। तर आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲड दिलेला आहे, त्याच्यावरती टच करायचं आहे। व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे।